विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आजच्या लेक्चरमध्ये मी आयोनिक इक्विलिब्रिया हा जो टॉपिक आहे ना, ह्याच्यातले मोस्ट IMP क्वेश्चन्स कुठले आहेत तुम्हाला सांगणार आहे, प्लस केमिस्ट्रीची स्ट्रॅटेजी कशी ठरवायची आहे पार्ट 1, केमिस्ट्री पार्ट 1 हे तुम्हाला मी थोडंसं एक्सप्लेन करणार आहे। आता एक गोष्ट लक्षात घ्या की आयोनिक इक्विलिब्रिया, आता तुम्ही कुठलंही बोर्ड क्वेश्चनचं टेक्स्टबुक जर बघितलं, मी नेहमी टार्गेट तुम्हाला रेफर करतो, पण मेन काय की त्याच्यात सुद्धा IMP क्वेश्चन्स दिलेले नाही आहेत। रिझन काय होतं की हा टॉपिक पहिल्यांदा 11th स्टँडर्डला होता, मग गेल्या 2 वर्षापासूनचा पोर्शन चेंज केलाय, तसा हा 12th मध्ये घेतलाय त्यांनी, लक्षात घ्या। आणि छान सोपा टॉपिक आहे, लक्षात घ्या। आता केमिस्ट्रीचा कुठलाही टॉपिक म्हणला ना, केम फर्स्ट म्हणूया आपण। आता या टॉपिकचं एक्झाम्पल घेऊया आपण की कंपल्सरी 4 मार्क आणि विथ ऑप्शन हा 6 मार्काला आहे, मग मी 6 मार्कांचाच विचार करणार, लक्षात घ्या। आता होतं काय बघा की 6 मार्काचा हा टॉपिक आहे ना, तर एक न्यूमेरिकल याच्यावरती येणार की ते ऑलमोस्ट 3 मार्काचा असेल, समजून घ्या एक जस्ट। त्याच्यानंतर एक MCQ किंवा व्हेरी शॉर्ट आन्सर येणार, तो 1 मार्काचा प्रश्न असेल। ओके, आता उरलेलं जे थेरी पार्ट आहे ना, तो फक्त 2 मार्काला येईल। आता इथं थोडंसं काही इंटरचेंज होईल, न्यूमेरिकल 2 मार्काचा आला समजा, तर हा 3 मार्काचा थेरी क्वेश्चन येऊ शकतो। पण माझं म्हणणं काय, आपण जनरली काय करतो, सगळी मुलं मी बघितले की हा सेक्शन करतच नाहीत, MCQ सुद्धा म्हणतात नको अवघड आहे, आणि करतात फक्त थिअरी। म्हणजे पूर्ण टॉपिकचे सगळे डेरिव्हेशन्स पार्ट करत बसणार, डेफिनेशन सगळं केलं पाहिजे, मान्य आहे, पण मग काय होतं की ते येते फक्त 2 मार्काला ना, मग फायदा होतच नाहीये। म्हणजे पहिली गोष्ट तुम्हाला न्यूमेरिकल्स करावेच लागतील। बरं, आता या टॉपिक मधले मोस्ट IMP क्वेश्चन्स कुठले आहेत ते फळ्यावर तुमच्या समोर आहेत, स्क्रीनशॉट तर काढाच बाळांनो, पण ऐकून पण घ्या मी काय सांगतोय ते, की डिफाईन pH अँड POH आणि त्यांच्यामधलं रिलेशन। तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की pH आणि POH याची ॲडिशन 14 असते, बरोबर आहे। आता सगळ्यात महत्त्वाचं काय बघा की तुम्ही अभ्यास करताना बरोबर टेक्निकली व्यवस्थित करा। म्हणजे बघा, मी pH चा फॉर्म्युला लिहिणार आहे, निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन, हा फॉर्म्युला मी लिहिला pH चा। पण pH चा जो मी फॉर्म्युला लिहिलाय ना, तीच त्याची डेफिनेशन आहे, तीच त्याची डेफिनेशन आहे। मग pH ची डेफिनेशन काय की निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ H+ आयन कॉन्सन्ट्रेशन इज डिफाइन्ड ॲज pH ऑफ द सोल्युशन। मग POH ची डेफिनेशन काय, निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ OH- आयन कॉन्सन्ट्रेशन म्हणजे POH। डेफिनेशन फॉर्म्युला, म्हणजे मला सांगा, डेफिनेशन तुम्ही केल्यानंतर फॉर्म्युला झालाच ना, आणि याच्यावर एकदम सिंपल न्यूमेरिकल्स एक्झाम मध्ये येतात, हे लक्षात घ्या। आता बघा डेफिनेशन झालंय, आता त्यांच्यामधलं रिलेशनसाठी ना मला आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर घ्यावं लागेल, समजून घ्या। जुन्या सिलेबस मध्ये सांगतो, लक्षात घ्या। बघा H+ होतं, तुम्हाला हायड्रोनियम आयन घ्यायचा आहे, मग H3O+ OH- हा जो आयोनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर आहे ना, त्याची व्हॅल्यू आहे 1 × 10⁻⁻14। ओके, आता रिलेशन मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो pH आणि POH चं, लक्षात घ्या। काय करा, दोन्ही बाजूचा लॉग घ्या। आता लॉगची प्रॉपर्टी काय बघा, मी इकडे लिहितो लॉग, हे 1 लिहायला नको, टू द बेस 10 ऑफ 10⁻⁻14। इथं प्रॉडक्ट आहे, जेव्हा मी लॉग घेणार ना, तुम्हाला लॉगची प्रॉपर्टी अशी आहे की प्रॉडक्ट असेल तर ॲडिशन होते, म्हणजे हे सेपरेट होणार, म्हणजे लॉग टू द बेस 10 H3O+ आयन कॉन्सन्ट्रेशन प्लस log to the base 10 OH- आयन कॉन्सन्ट्रेशन इक्वल्स टू ही टर्म। आता तुम्हाला माहिती आहे, मी परत हे लिहितो बरं का। आता log to the base 10 H3O+ प्लस log to the base 10 OH- आयन कॉन्सन्ट्रेशन इक्वल्स टू -14 log to the base 10 आणि 10, म्हणजे हे लॉगची प्रॉपर्टी काय की रेस टू जी टर्म आहे ती पुढे लिहितो आपण। आता बेस आणि इथला नंबर सेम असेल, त्याची व्हॅल्यू 1 असते, म्हणजे ही टर्म इथं लिहिणारच नाही आपण। आता मी प्रत्येकाला निगेटिव्ह साईडनं मल्टिप्लाय करतो, म्हणजे इथं काय येणार, मायनस log टू द बेस 10 H3O+, पुन्हा मायनस, निगेटिव्ह मल्टिप्लाय केलं प्लसचं मायनस होते ना, साईन चेंज होते, log टू द बेस 10 आणि OH-, इकडं प्लस होणार। पण मगाशी मी डेफिनेशन लिहिलेलं तुम्हाला आठवतात का, निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ H+, म्हणजेच हायड्रोनियम पण येते, लक्षात घ्या, म्हणजेच ही pH ची व्हॅल्यू आहे। हे मायनस साईन त्या फॉर्म्युल्यात निघून जाणार आहे ना, म्हणजे इथं जरी मायनस असेल तर मी प्लस लिहिणार, आणि हा फॉर्म्युला आहे POH चा, दॅट इक्वल्स टू 14। आता मी तुम्हाला सांगतो, या वर्षीच्या पेपरमध्ये हा प्रश्न विचारलाच पाहिजे, लक्षात घ्या की pH प्लस POH इक्वल्स टू 14, आणि यावेळेचा पेपर 100% खूप इझी असणार, लक्षात घ्या, खूप इझी। इझी क्वेश्चन हाच आहे या टॉपिक मधला।
बाकीचे पण इझीच आहेत. मग आता पहिला प्रश्न क्लिअर झाला तुमचा. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की थेअरीला जास्त वेळ लागणारच नाही आहे. हा प्रश्न झाला की नेक्स्ट घ्यायचा तुम्ही ओसवाल्ड डायल्युशन लॉ. आता ओसवाल्ड डायल्युशन लॉचं स्टेटमेंट काय रे, अल्फा म्हणजे डिग्री ऑफ डिसोसिएशन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू, आता बघा हे दोन्ही सिम्बॉल सेम वाटतात ना जरा व्यवस्थितल्या, मग डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ व्हॉल्यूम आणि डिग्री ऑफ डिसोसिएशन इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ कॉन्सन्ट्रेशन. हे वीक ॲसिडसाठी सुद्धा आहे आणि वीक बेससाठी सुद्धा आहे ओसवाल्ड डायल्युशन लॉ. ओके, आता जर प्रूफ मी तुम्हाला सांगतो, नीट लक्षात द्या. आता हे प्रूफ करायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला सांगू का, एक चार्ट केला तर हे खूप सोपं वाटतं. आपण पहिल्यांदा वीक ॲसिडचं घेऊया, आपण वीक बेस तुम्ही कराल. एक वीक ॲसिड कन्सिडर करूया आपण HA, त्याचं डिसोसिएशन झाल्यानंतर H प्लस आणि A मायनस आयन तयार होणार. ओके, मग स्टार्टला मी काय लिहिणार आहे, इनिशियली ना याचं 1 मोल आपण कन्सिडर करूया. इनिशियल मोल्स, इथं मी लिहिलं पाहिजे इनिशियल मोल्स. बघा कुठल्याही रिएक्शनमध्ये प्रॉडक्टचे मोल्स इनिशियली 0च येणार ना. आता मोल्स ॲट इक्विलिब्रियम, बघा मोल्स ॲट इक्विलिब्रियम, याच्यासाठी मी अल्फा लिहितोय. अल्फा कोएफिशियंटवर डिपेंड असतं. हे लॉ ऑफ मास ॲक्शन 11 स्टँडर्डचं आहे, केमिकल इक्विलिब्रियम. इथं किती होतं 1, याचा कोएफिशियंट 1 आहे म्हणजे मी मायनस अल्फा. म्हणजे काय माहिती आहे का, इथं जर थ्राईस असतं ना 3 अल्फा लिहिलं असतं, ट्वाईस तर 2 अल्फा. इथं जर 5 असतं तर 1 मायनस 5 अल्फा लिहिलं असतं. लक्षात घ्या, हे झाले मोल्स ॲट इक्विलिब्रियम. आता सगळ्यात महत्त्वाचं, कॉन्सन्ट्रेशन ॲट इक्विलिब्रियम हवं असेल. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे मोलॅरिटी. मोलॅरिटी कसं काढतो आपण, नंबर ऑफ मोल्सला व्हॉल्यूमने डिवाइड करतो. म्हणजे ह्या 1 मायनस अल्फाला व्हॉल्यूमने डिवाइड करा, याला पण व्हॉल्यूमनं आणि ह्याला पण व्हॉल्यूमनं. आता अकॉर्डिंग टू लॉ ऑफ मास ॲक्शन, की जो कॉन्स्टंट असतो तो काढताना प्रॉडक्ट जे काय आहेत ना त्यांचं कॉन्सन्ट्रेशन न्यूमरेटरमध्ये येणार, जो रिॲक्टंट आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन डिनॉमिनेटरमध्ये येणार. चला आता व्हॅल्यू पुट करूया. मग KA इक्वल्स टू H प्लसचं कॉन्सन्ट्रेशन आहे अल्फा अपॉन व्ही, याचं परत अल्फा अपॉन व्ही आहे आणि 1 मायनस अल्फा अपॉन व्ही. माझं आहे का, अल्फा म्हणजे डिग्री ऑफ डिसोसिएशन. वीक ॲसिडसाठी ती व्हॅल्यू खूप कमी असते. ओके, त्यामुळे अल्फा व्हेरी स्मॉल असणार आहे. मग 1 मायनस अल्फाची अप्रॉक्सिमेटली व्हॅल्यू 1 येणार, तेव्हा ते निग्लेक्ट करा. हा व्ही एका व्हीला काय होईल, कॅन्सल. मग शिल्लक काय राहतंय की KA इक्वल्स टू अल्फा स्क्वेअर अपॉन व्ही, अल्फा इंटू अल्फा स्क्वेअर अपॉन व्ही. हे व्ही कॅन्सल झालं आणि हे मी निग्लेक्ट केलंय. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया, हे व्ही इकडे येऊ देत, म्हणजे अल्फा स्क्वेअरची व्हॅल्यू KA इंटू व्ही येईल. असं लिहूया, अल्फा स्क्वेअर इक्वल्स टू KA इंटू व्ही. आता तुम्हाला माहिती आहे कॉन्स्टंट आणि इक्वल टू साईन काढलं तर मी प्रपोर्शनल साईन घेऊ शकतो. दुसरी गोष्ट स्क्वेअर रूट काढलं तर हे पण स्क्वेअर रूटमध्ये येईल. मग अल्फा इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ व्हॉल्यूम. झाला की ओसवाल्ड डायल्युशन लॉ प्रूव्ह झाला. लक्षात घ्या. आता हे कशासाठी, वीक ॲसिड. आता जर तुम्हाला वीक बेस म्हटलं ना त्यांनी, तर तुम्ही इथं BOH लिहा. बघा BOH, मग त्याचं हायड्रोलिसिस झालं तर की B प्लस आणि OH मायनस. पण हा चार्ट आहे तसा लिहा. आणि इथं अप्लाय काय केलंय तुम्ही, लॉ ऑफ मास ॲक्शन. ओके, बघा मी 2 लेक्चर घेणार आहे. मी आजच्या लेक्चरमध्ये बऱ्यापैकी थेरी पार्टच एक्सप्लेन करतोय, तुम्हाला काय करायचं काय हे सांगतोय. पण अजून एक लेक्चर मला घेतलंच पाहिजे न्यूमेरिकलसाठी आणि MCQ मी घेणार आहे. आता माझ्याकडे खूप जुने पेपर पण आहेत, म्हणजे 2000 म्हणजे अगोदर 13च्या पेक्षाही अगोदर हा सिलेबसमध्ये पार्ट होता 12thला. ते क्वेश्चन्स कसे होतात हे मला माहिती आहे, पण तुलनेत तुमचा पोर्शन कमी आहे. ओके, म्हणजे बघा मी काय सांगतो ते. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो बफर सोल्युशन. प्रॉपर्टीज ऑफ बफर सोल्युशन त्यांनी डिलीट केले, पण त्याचे ऍप्लिकेशन ठेवलेत. ॲसिडिक बफर, बेसिक बफर हे ठेवलंय. आता बफर सोल्युशन म्हणजे काय, की असं सोल्युशन याची pH ची व्हॅल्यू इझिली चेंज होत नाही, ड्रास्टिक चेंजेसला रेजिस्ट करतं. ते लक्षात घ्या. म्हणजे कितीतरी वेळ ठेवलं सोल्युशन त्याची pH ची व्हॅल्यू चेंज होत नाही. आता डेफिनेशनमध्ये तोच पॉईंट आहे ना. मी तुम्हाला सांगू का, टॉपिकमधलं डेफिनेशन सगळ्या तुम्हाला करायचे बरं का, लक्षात घ्या. डेफिनेशन्स तुम्हाला करायचेच आहेत. आता बफर सोल्युशनच्या पुस्तकात मी काय सांगितलं, बफर सोल्युशन म्हणजे असं सोल्युशन की ज्याची pH व्हॅल्यू चेंज होत नाही. त्यांनी काय दिले बघा, की बफर सोल्युशन इज डिफाइंड एज अ सोल्युशन विच रेजिस्ट ड्रास्टिक चेंजेस इन pH. म्हणजे तेच ना, pH मध्ये एक मोठ्या प्रमाणात चेंजेस होऊन दिले जात नाही आहेत. बरं, याच्यात तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष द्या, की तुम्हाला ॲसिडिक बफर आणि बेसिक बफर हे बघायचं आहे. आता तुम्हाला मी सांगू का, ॲसिडिक बफर आणि पुन्हा काय सांगितलं मी, बेसिक बफर तुमच्या पुस्तकात पण दिलंय. जर बफर सोल्युशनमध्ये वीक ॲसिड असेल
आणि त्याचंच सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग बेस असेल म्हणजे काय बघा, आता वीक ऍसिडचं एक एक्झाम्पल घेऊया आपण. हे ऍसिटिक ऍसिड आहे, वीक ऍसिड आहे आणि त्याचंच सॉल्ट आहे CH3COO, तोच पार्ट आहे, पण इथे मी स्ट्रॉंग बेसचा पार्ट घेणार आहे NaOH. मग हे झालं ऍसिडिक बफर. मग मी काय लक्षात ठेवलंय की ऍसिडिक बफर मध्ये वीक ऍसिड असणार आहे. आता बेसिक बफर मध्ये वीक बेस घेतला पाहिजे म्हणजे NH4OH, पण त्याचंच मला सॉल्ट घेतलं पाहिजे की ज्यात स्ट्रॉंग ऍसिडचा एखादा पार्ट असावा म्हणजे HClचा. आलं का ध्यानात? हे एक्झाम्पल्स आहेत ऍसिडिक. आता MCQ साठी विच ऑफ द फॉलोइंग रिप्रेझेंट ऍसिडिक बफर, बेसिक बफर, असेच प्रश्न असतात. MCQ अवघड नाही आहे. मग या टॉपिकमध्ये मला पैकीचे पैकी मार्क हवे आहेत. मग तुम्ही स्वतःहून आणखी होमवर्क काय करणार बाळांनो की रिलेशन बिटवीन सोल्युबिलिटी आणि सोल्युबिलिटी प्रोडक्ट, त्याची डेफिनेशन्स दिले ते बघा. रिलेशन बाळांनो कसं आहे माहिती आहे का, याचा न्यूमेरिकलसाठी खूप फायदा होणार आहे. म्हणजे नेक्स्ट लेक्चर आपण उद्या जे प्रोव्हाइड करणार आहे ते न्यूमेरिकलचं असेल, हे लक्षात घ्या. कॉमन आयन इफेक्ट आणि सोल्युबिलिटीचं रिलेशन डिलीट केलंय त्यांनी, पण कॉमन आयन इफेक्ट आहे इथं, पण कॉमन आयन इफेक्ट सारखंच आहे ना, बघा ना. ओके. आणि सगळ्यात शेवटी तुम्ही ऍसिड बेस थिअरी ज्या आहेत, ऍसिड बेस थिअरी म्हणूया आपण, कुठले रे, अरेनियस आहे, ब्रॉन्स्टेड लॉरी कन्सेप्ट आहे, लेविस ऍसिड बेस थिअरी आहे, हे करा तुम्ही. ओके. पुन्हा टॉपिकच्या सुरुवातीला पण एक डेफिनेशन आहे, कुठलीच डेफिनेशन मिस करू नका. डेफिनेशन 1 मार्काला येऊ शकते, MCQ मध्ये येऊ शकते, व्हेरी शॉर्ट आन्सरमध्ये येऊ शकते. डिग्री ऑफ डिसोसिएशन अल्फा, ती पण डेफिनेशन करायची आहे. ओके. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, लक्षात घ्या. आणि चॅनल सुरुवातीलाच बोललं पाहिजे तुम्ही, लक्षात घ्या, सबस्क्राईब करा, मित्रांबरोबर शेअर पण करा. एक आठवड्यातच तुम्हाला प्रत्येक टॉपिकच्या IMP क्वेश्चन्स मिळून जातील, लक्षात घ्या. आणि चांगला अभ्यास करा, चांगले मार्क मिळवा. बेस्ट ऑफ लक.